नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता दुपारचे वाजले 2 आणि आपण एखादी व्हिडिओ शूट करतो. कारण का सकाळी 2 दिवस झाले मी बघतोय की मला ना ॲक्च्युली ब्लॉग स्कूटरवरून शूट नाही करता येत आहे. कारण का ना गर्दी थोडी वाढलेली आहे आणि रस्त्यावरचे जे खड्डे आहेत ते पण थोडे जास्त वाढलेले आहेत. आणि त्याच्यात होतं काय माहिती आहे, मी जो शूट करतो ना तो मी मोबाईलला असा खिशात ठेवतो आणि कॅमेरा ऑन करतो आणि मी आपलं शूटिंग सुरू असते. तर ॲक्च्युली झालं काय माहिती आहे आज की खड्ड्यात गाडी आहे ना थोडी ना अशी खड्ड्यामध्ये अशी जम्प झाली. तो मोबाईल पण ना खिशातून असा वरती जम्प झाला. तर मला ती अशी भीती वाटली की तो मोबाईल खाली पडतो की काय. तर त्याच्यासाठी मी तो व्हिडिओ आहे ना तो रेकॉर्ड नाही करू शकलो. तर ते असं ना 2 दिवस झाला. आता ॲक्च्युली ना खड्डे पण खूप वाढलेत आणि पावसासारखं वातावरण आहे, पण पाऊस काय पडायचं नाव घेत नाही आहे. बघा सेम म्हणजे कालच्यासारखंच आहे वातावरण आज पण अजून काय पाऊस नाही पडत आहे. पाऊस जर का पडला तर कसं थोडी जमीन थंड होईल, जरा बरं वाटेल. पण आता इथे दुसरा सीन काय आहे की आपण जे काही शूट करतो मोबाईल खिशात ठेवून, तर ते आपल्याला पावसात शूट नाही करता येणार तसं. तर ते आता काहीतरी आपल्याला सेटअप करावं लागणार आहे आणि तोच सेटअप मी शोधतो आहे. कारण बघू आता कसं काय करता येतो सेटअप. तुम्ही पण मला सांगा, काय कळवा कमेंटमध्ये सांगा की कसं करता येईल.